So, okay, in this part of lecture, we are looking at gravitational potential. So, in previous part of this lecture, we have already seen the definition of gravitational potential. So, we are looking at different conditions. So, the first condition is point mass. So, suppose this is a point mass. Its mass is m. So, previous part मध्ये बघितलं आपण की पॉइंट मास असेल किंवा इलेक्ट्रिक चार्ज असेल किंवा मॅग्नेटिक पोल असेल. So we have a potential created around it. So in case of mass, we call it as a gravitational potential. Electric charge असेल तर we call it as electrostatic potential. तिकडे magnetic potential. All three things are actually equivalent to each other. Analogy आहे तिघांमध्ये. Okay. So for this gravitational potential is given by, we have got this relation minus G capital M divided by R. So R is the distance from this point. Suppose if you want to find at this particular A location, if this distance is R, then gravitational potential at point A due to this point mass M is given by minus Gm upon R. This is quite straightforward for point mass. It is interesting for uniform solid sphere. समजा uniform solid sphere consider केला, uniform solid sphere. तर युनिफॉर्म सॉलिड स्पियर साठी बघा, ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल इज गिवन बाय मायनस जी कॅपिटल एम डिवायडेड बाय आर. सेम फॉर्म्युला आहे. व्हेन इफ आर इज ग्रेटर देन ऑर इक्वल्स टू कॅपिटल आर. स्मॉल आर म्हणजेच काय, हा स्पियर आहे, या स्पियरची रेडियस आर आहे, आपला पॉइंट जो आहे तो आर ऍट द सरफेस पाहिजे किंवा आउटसाइड द सरफेस पाहिजे, देन ओनली इट इज व्हॅलिड. ओके. हाच फॉर्म्युला जर तुम्ही मॉडिफाय केलात, म्हणजे हाच जर इनसाइड जर कन्सिडर केला तर हा कसा मॉडिफाय होतो बघा, मायनस जी कॅपिटल एम डिवायडेड बाय 2r क्यूब इंटू ब्रॅकेट 3r स्क्वेअर मायनस स्मॉल r स्क्वेअर. दिस इज व्हॅलिड फॉर r लेस दॅन r, म्हणजे इनसाइड. आणि v ऍट सेंटर जर फाइंड आउट केला तर काय होणार बघा, सेंटर म्हणजे सेकंड कंडिशन वापरायला पाहिजे. ऍट r इक्वल्स टू 0 काय होणार आहे, ऍट सेंटर म्हणजे इथे तुम्ही आर इक्वल्स टू काय होणार आहे, 0 होणार आहे, कारण डिस्टन्स आपण सेंटर पासून मोजतो. मग हे होणार आहे 3r स्क्वेअर अपॉन 2, म्हणजे हे होणार मायनस 3/2 gm अपॉन r. सो दिस इज व्हॉट, दिस इज 3/2 टाइम्स v ऍट सरफेस. कारण सरफेसला बघा, सरफेसला कॅपिटल आर होणार आहे, आर ची व्हॅल्यू. सो तुम्हाला रिलेशन काय मिळालं, v ऍट सेंटर ऑफ सॉलिड स्पियर इज ऍक्च्युअली मोर दॅन v at surface, and more by what factor, more by factor 3/2. So this condition is important. Anyway, we are going to derive this relation. कुठलं हे रिलेशन आपण डिराइव्ह करणारच आहोत. कसं आलं ते तुम्हाला माहिती पाहिजे. जर तुम्हाला डेरिव्हेशन कळालं तर तुम्ही कुठल्याही पॉइंट, म्हणजे कुठल्याही टाइप ऑफ ऑब्जेक्ट साठी तुम्ही डेरिव्हेशन अप्लाय करू शकता. ओके. सो दिस इज इम्पॉर्टंट. नाव वी आर गोइंग टू सी दिस रिलेशन. बघा, फॉर इनसाइड द स्पियर, फॉर इनसाइड द स्पियर काय, डिफरंट केस. आपण फर्स्ट केस बघितलेला, आता वी आर गोइंग टू सी द सेकंड केस. सेकंड केस आपण सॉलिड स्पियर बघतोय, त्याच्यामध्ये पण आता आउटसाइड साठी सिंपल आहे, जीएम अपॉन आर. इनसाइड साठी बघा, नेक्स्ट हेडिंग इज ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल. ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल इनसाइड सॉलिड स्पियर. इनसाइड सॉलिड स्पियर. बरोबर. समजा आता स्पियर कन्सिडर करा, हा स्पियर आहे. सपोज दिस इज सेंटर, आणि आपल्याला समजा या पॉइंटला आपल्याला काढायचं आहे. बरोबर. मग या पॉइंटला काय करूया आपण, एक असा तेवढ्या त्या डिस्टन्स इतकं रेडियस असणार आपण काय करूया, एक सॉलिड स्पियर कन्सिडर करूया. ओके. आणि आता म्हणजे काय, ऍट धिस पॉइंट जे ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल आहे व्ही ऍट आर म्हणूया आपण. ओके. दॅट कॅन बी डिस्टिंग्विश्ड इनटू व्ही पोटेन्शियल ड्यू टू सॉलिड पार्ट. सॉलिड पार्ट कुठला, आतमध्ये हा जो आहे याला आपण काय म्हणणार आहे, हा सॉलिड पार्ट आहे. आणि हा जो बाहेरचा पोर्शन आहे ऑफ थिकनेस दिस मच, ही जी थिकनेस आहे, ही थिकनेस किती असणार आहे, कॅपिटल आर मायनस स्मॉल आर. कारण हे जे डिस्टन्स आहे, हे डिस्टन्स किती घेतलेलं आहे आपण, आर. बरोबर. मग ऍट दिस पॉइंट जे पोटेन्शियल आहे दॅट इज ड्यू टू दिस इनसाइड सॉलिड पार्ट प्लस आउटसाइड जो पार्ट आहे रिमेनिंग. आउटसाइड जो पार्ट आहे तो कसा आहे, हॉलो पार्ट आहे. बरोबर. हॉलो म्हणजेच काय,
व्ही हॉलो ड्यू टू हॉलो म्हणे. हॉलो म्हणजे काय बघा, त्याची इनर रेडियस आहे ती स्मॉल आर आहे आणि आउटर रेडियस आहे ती काय कॅपिटल आर आहे. आणि हा जो मधल्या एवढ्या आर मायनस आर इतक्या थिकनेसचा जो पार्ट आहे त्याला आपण कशाने डिनोट केलेला आहे, हॉलोनं डिनोट केलेला आहे. त्यातलं व्ही सॉलिड जे आहे, व्ही सॉलिड जे आहे त्याचा फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला. कारण व्ही सॉलिड जर आतला पार्ट कन्सिडर केला इतकाच सॉलिड पार्ट, तर हा जो पॉइंट आहे, हा पॉइंट ए, ज्या पॉइंटला आपण पोटेन्शियल फाइंड आउट करतोय दॅट इज ऑन द सरफेस. आणि त्याच्या सरफेसचा फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला, मायनस जी एम अपॉन सरफेसवरचं डिस्टन्स सेंटर पासून आर आहे. पण इथं जे मास आहे, तर मास कुणाचं कन्सिडर करावं लागणार आहे, सॉलिड पार्टचं. त्याला आपण एमएस न डिनोट करूया. बरोबर, हे महत्वाचं आहे. मास जे आहे ते कोणाचं आहे, सॉलिडचं आहे, हे विसरायचं नाही. मग आता आपण सॉलिडचं पहिल्यांदा मास फाइंड आउट करूया. मास कसं फाइंड आउट करतात बघा, सॉलिडचं मास इक्वल्स टू डेन्सिटी रो इंटू व्हॉल्यूम 4π/3 इंटू रेडियसचा स्मॉल आरचा क्यूब. पण आपल्याला टोटल मास माहिती आहे. टोटल मास जे आहे सॉलिड ऑब्जेक्टचा, डेन्सिटी रो इंटू 4/3 पाय इंटू मोठी रेडियस जी आहे टोटल किती आहे, कॅपिटल आर क्यूब. म्हणजे याच्यावरून आपण काय म्हणू शकतो की मास प्रपोर्शनल टू आर क्यूब म्हणू शकतो. बरोबर, हे ऍक्च्युली स्मॉल, डोंट गेट कन्फ्युज विथ द सिम्बॉल्स. दिस इज मास प्रपोर्शनल टू आर क्यूब, रेडियस क्यूब, इतकंच लिहिलेलं आहे. मग हे जे रिलेशन आहे ते मी काय लिहू शकतो बघा, मायनस जी अपॉन आर मल्टिप्लाइड बाय एम एस जे आहे ते काय लिहू शकतो मी, एम अपॉन आर क्यूब. एम म्हणजे टोटल मास ऑफ सॉलिड स्पियर, आर म्हणजे रेडियस त्याची, इंटू स्मॉल आर क्यूब. म्हणजे काय फॉर्म्युला मिळणार बघा, मायनस जी एम हे होणार आर स्क्वेअर अपॉन आर क्यूब. नंबर 1 सॉलिडचा पार्ट तर झाला. आता इम्पॉर्टंट आहे ते म्हणजे हॉलोस्पियर. आता हॉलोस्पियरचं कंट्रीब्युशन करताना मी काय करतो बघा, असा एक स्मॉल थिकनेस असलेला एक पार्ट कन्सिडर करतो, कारण हॉलोस्पियर आहे. बरोबर, हा समजा असा थिकनेस असा कन्सिडर केला. हा आता डिस्टन्स मोजताय, समजा याची थिकनेस जी आहे ती डी आर आहे. बरोबर, मग आता याचं मला पहिल्यांदा मास काढायचा आहे, स्मॉल. त्याला आपण शेल म्हणूया, स्पेरिकल शेल. शेल म्हणजेच काय, ज्याला काहीतरी थिकनेस आहे, स्पेरिकल शेल ऑफ थिकनेस, स्पेरिकल शेल ऑफ थिकनेस डी आर कन्सिडर केली. तर त्याचं जे मास आहे डीएम म्हणूया आपण त्याला. त्याचं जे मास आहे ते डीएम कसं फाइंड आउट करायचं, परत डेन्सिटी तर बदलणार नाही, रोज राहणार आहे. आता स्पेरिकल शेलचं व्हॉल्यूम कसं फाइंड आउट करतो, हे जे एका सरफेसचं सरफेस एरिया आहे, सरफेस एरिया मल्टिप्लाइड बाय थिकनेस. लक्षात कसा करायचा, सरफेस. कारण समजा जर एरिया काढायचा असता आणि समजा जर असा अॅन्युलर रिजन असता, अॅन्युलर म्हणजे काय, कॉन्सेंट्रिक जे आहेत ते, तर आपण काय करतो, हे अंतर 2πr इंटू थिकनेस डी आर म्हणजे एरिया मिळतो. तसं आता आपल्याला व्हॉल्यूम काढायचं. व्हॉल्यूम म्हणजे हा सरफेस एरिया मल्टिप्लाइड बाय थिकनेस. आणि स्पियरचा सरफेस एरिया जो असतो तो असतो 4π रेडियसचा स्क्वेअर आर स्क्वेअर इंटू थिकनेस आहे ती किती आहे, डी आर आहे, इंटू थिकनेस आहे ती डी आर आहे. हे झालं मास. बरोबर, आता या मासमुळे आपल्याला काय काढायचं आहे, पोटेन्शियल काढायचं आहे. सो दिस इज डी व्ही. डी व्ही जे पोटेन्शियल आहे ते कसं काढणार बघा, पोटेन्शियल इक्वल्स टू काय फॉर्म्युला, आता स्मॉल शेल आहे. बरोबर, स्मॉल शेल मुळे काय येणार, मायनस जी, आता मास आहे ते स्मॉल मास येणार कारण स्मॉल पोटेन्शियल कंट्रीब्युशन काढतोय, डिवायडेड बाय आर, डिस्टन्स डिवायडेड बाय आर. मग आता जर पूर्ण कंट्रीब्युशन काढायचं असेल, व्ही हॉलो इक्वल्स टू काय येणार आहे, इंटिग्रेट करा. कुणाला इंटिग्रेट करा, या डीव्ही ला, डीव्ही ला. बरोबर, काय येणार मग इंटिग्रेशन मायनस जी, डीएम ची व्हॅल्यू मी पुट करतो रो 4πr² डी आर डिवायडेड बाय आर. आणि आता हे इंटिग्रेशन विथ रिस्पेक्ट टू आर आहे. मग आर स्टार्टिंग फ्रॉम आर, कारण इथून ते आपण हॉलो म्हणजे बाहेरपर्यंत जायचं आहे, बाहेर आर इक्वल्स टू कॅपिटल आर होणार आहे. म्हणजे आपल्याला इंटिग्रेशन लिमिट काय पुट करायचं आहे, हे. आता हे इंटिग्रेशन कॅरी आउट करणं सोपं आहे. काय काय कॉन्स्टंट आहे ते बाहेर घ्या, मायनस जी रो 4π डिवायडेड बाय हे 1 घेतो, इंटिग्रेशन फ्रॉम आर टू कॅपिटल आर. आर ला एक आर कॅन्सल, इंटिग्रेशन ऑफ आर डी आर तेवढं काय राहणार आहे, आतमध्ये राहणार आहे. मग व्ही हॉलो, व्ही हॉलो इक्वल्स टू काय मिळालं बघा, मायनस जी रो 4π आर स्क्वेअर. आता ही आरचं इंटिग्रेशन काय होणार आहे, आर स्क्वेअर बाय 2. आर स्क्वेअर बाय 2 अप्पर आणि लोअर लिमिट टाकून लिहितो मी डायरेक्ट, आर स्क्वेअर बाय 2 मायनस आर स्क्वेअर बाय 2. मल्टिप्लाय करा 2 न, कॉमन काढून काय होणार आहे, मायनस जी रो 2π इंटू ब्रॅकेट
आर स्क्वेअर मायनस आर स्क्वेअर, आर स्क्वेअर मायनस आर स्क्वेअर. आता या रो ची व्हॅल्यू मी चेंज करू शकतो, कारण रो ची व्हॅल्यू मला इथनं माहिती आहे. रो ची व्हॅल्यू काय लिहिता येते बघा, टोटल. टोटल मासच्या फॉर्म मध्ये लिहिता येते, कारण इथं टोटल मास आहे, इथं टोटल रेडियस आहे. त्यामुळे रो ची व्हॅल्यू मला लिहिता येते 3m. किंवा तुम्हाला जर पाहिजे असेल रो इंटू 4 पाय पाहिजे आहे, मग इथं बघा रो इंटू 4 पाय याची व्हॅल्यू जी आहे, रो इंटू 4 पाय याची व्हॅल्यू काय येणार आहे बघा, 3m डिवायडेड बाय आर क्यूब. 3m डिवायडेड बाय आर क्यूब. मग इथं रो इंटू 2 पाय पाहिजे, निम्म पाहिजे आहे. मग मायनस जी त्याच्या निम्म म्हणजे काय येणार, 3m अपॉन 2r क्यूब इंटू ब्रॅकेट आर स्क्वेअर मायनस आर स्क्वेअर. मग इथं मी काय करतो, जीएम अपॉन आर क्यूब कॉमन निघतंय, हे मायनस जीएम अपॉन आर क्यूब हे एकत्र लिहितो, इंटू ब्रॅकेट जीएम अपॉन आर क्यूब लिहिलं. 3/2 ना आता मल्टिप्लाय करायचं आहे, 3/2 आर स्क्वेअर मायनस 3/2 स्मॉल आर स्क्वेअर. हे रिलेशन मिळालं मला. मग आता टोटल व्ही आर इक्वल्स टू बघा, मायनस जीएम अपॉन आर क्यूब कॉमन घेतलं, पहिल्यातनं कॉन्स्टंट मिळालेला आहे आर स्क्वेअर बरोबर, प्लस हे ऍड करायचं आहे 3/2 आर स्क्वेअर मायनस 3/2 आर स्क्वेअर. सिम्प्लिफाय करा, मायनस जीएम अपॉन आर क्यूब इंटू ब्रॅकेट 3/2 आर स्क्वेअर मायनस आर स्क्वेअर बाय 2, 2 कॉमन काढा, मायनस जीएम अपॉन आर क्यूब, हे 2 बाहेर घेतला आपण, 2r क्यूब, तर आतमध्ये राहणार आहे 3r स्क्वेअर मायनस स्मॉल आर स्क्वेअर. सो दिस इज द आन्सर. कारण हे आपण फायनल रिलेशन ऑलरेडी एक लिहून घेतलेलं आहे. काय रिलेशन लिहिलं होतं, मायनस जी कॅपिटल एम अपॉन 2r क्यूब इंटू ब्रॅकेट 3r स्क्वेअर मायनस स्मॉल आर स्क्वेअर. ओके, सो हे त्याचं डेरिव्हेशन आहे बरोबर. मग या डेरिव्हेशन वरून तुम्ही काय करू शकता की ऍट सेंटर और सेंटर आणि मग सरफेस वरचं तुम्ही कम्पेअर करू शकता. ओके, सो दिस ऑल थिंग्स कॅन बी डन. सो हे इम्पॉर्टंट डेरिव्हेशनचा अप्रोच महत्वाचा आहे. कारण पॉइंट इनसाइड जर असेल तर इनसाइड साठी पूर्ण सॉलिड स्पिअर नाही, तर त्याच्या आतला इनसाइड जो पॉइंट आहे त्याच्या आतमध्ये जो सॉलिड स्पिअर आहे त्याचं कंट्रीब्युशन, प्लस त्याच्या पॉइंटच्या बाहेर जो हॉलो पार्ट आहे त्याचं कंट्रीब्युशन. मग सॉलिड पार्टचं कंट्रीब्युशन स्ट्रेट फॉरवर्ड आहे, पण त्याच्यामध्ये सुद्धा जे मास आहे ते त्या सॉलिड पार्टचं मास कन्सिडर करायला पाहिजे. आणि हॉलो पार्टचं कंट्रीब्युशन काढत असताना मात्र आपल्याला स्पेरिकल शेलचं कंट्रीब्युशन काढून त्याला इंटिग्रेट करावं लागणार आहे, सो दॅट इट विल कव्हर द एंटायर हॉलो पार्ट. लक्षात, तर ते दोन्ही पॉइंट महत्वाचे आहेत. हे डेरिव्हेशन आपण ऑलरेडी आता बघितलेलं आहे, त्याच्यानुसार तुम्ही सेंटरला ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल फाइंड आउट करून तुम्ही सरफेस बरोबर त्याचं कंपॅरिझन करू शकता. ओके, सो फक्त लास्ट जो पॉइंट आहे दॅट पॉइंट आय विल गिव्ह, की आणखी कुठं म्हणजे एक रिंग मुळे जो असतो तो एक स्पेशल फॉर्म तेवढा लिहून देतो मी, देन विल फिगर आउट द इंटेन्सिटी नेक्स्ट पार्ट अँड देन विल स्टॉप. ओके, सो ड्यू टू रिंग मुळे बघा, आता रिंग म्हणजे काय बघा, समजा ही अशी रिंग आहे, आता ही 3D मध्ये असणार आहे ऍक्च्युअली, ही रिंग आहे आणि हा समजा हा ऍक्सिस आहे, या रिंगची जी रेडियस आहे, दिस रेडियस इज a. सो दिस potential is given by minus g m mass of ring divided by a. कुठं, at center म्हणजे इथं at center. आणि जर तुम्ही ऍक्सिस वरचा दुसरा कुठलाही पॉइंट जर कन्सिडर केला, सपोज दिस पॉइंट a is at a distance r, then it is given by minus gm divided by स्क्वेअर रूट मध्ये a square plus r square at any point on axis. मग हात जर समजा मी इकडे शिफ्ट करत आलो असतो, इथं सेंटरला आलो असतो, तर आर ची व्हॅल्यू काय झाली असते, 0. आर ची व्हॅल्यू 0 असते तर a स्क्वेअर प्लस 0 स्क्वेअर रूट ऑफ a स्क्वेअर इज a, म्हणजे आय वुड बी एबल टू गेट द प्रिव्हियस फॉर्म ऍट सेंटर. ओके, सो हे दोन फक्त तुम्हाला नोट डाऊन करायचे आहेत ऍज अ स्पेशल केस म्हणून, नथिंग अपार्ट फ्रॉम दॅट. ओके, आणि लास्ट जो पार्ट आहे, तर लास्ट पार्ट काय, तर ग्रॅव्हिटेशनल फोर्स इंटेन्सिटी, ग्रॅव्हिटेशनल किंवा फील्ड इंटेन्सिटी, ब्रॅकेट मध्ये कॅपिटल I. इट इज डिनोटेड बाय, सो दिस इज नथिंग इक्विव्हॅलंट ऑफ फोर्स पर युनिट मास.
This is equivalent to what? Force per unit mass or equivalent of acceleration. Acceleration. आणि याचा फॉर्म्युला स्ट्रेट फॉरवर्ड आहे. ग्रॅव्हिटेशनल फील्ड इंटेन्सिटी इज इक्वल्स टू मायनस dv बाय dr. म्हणजेच काय? द रेट ॲट विच rate of change of potential with distance rate of change of potential with distance is called intensity. म्हणजे एखाद्या समजा पॉइंट मास पासून आपण अवे जात असताना हे जे ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल आहे इट इज चेंजिंग ॲट विच रेट, दॅट रेट इज कॉल्ड ग्रॅव्हिटेशनल फील्ड इंटेन्सिटी ड्यू टू दॅट पॉइंट मास. मग आता आपण त्याच्या 4 डिफरंट केसेस कन्सिडर केल्या. त्यातली पहिली केस जर बघितलात पॉइंट मास किंवा आपण सरळ बघा पॉइंट मास first point. V is what? Minus gm upon r. So intensity is given by minus dv by dr. याचं डेरिव्हेटिव्ह 1 upon r चं डेरिव्हेटिव्ह काय? 1 upon r चं डेरिव्हेटिव्ह घ्या. 1 upon r चं डेरिव्हेटिव्ह मायनस 1 upon r स्क्वेअर मायनस ऑलरेडी एक साइन आहे त्यामुळे प्लस होणार. सो इट विल बिकम gm upon r स्क्वेअर. Second is uniform solid sphere. So V चा फॉर्म्युला आपण ऑलरेडी बघितलेला आहे मायनस gm upon r for r greater than or equals to r. So for this particular condition I would become same as above gm upon r square. आणि जर दुसरा फॉर्म्युला आपण कन्सिडर केला तर मायनस gm अपॉन फॉर्म्युला काय आहे बघा 2r³ into bracket 3r square minus r square for r less than r. For this intensity becomes डेरिव्हेटिव्ह घ्यायचा आहे. याचं डेरिव्हेटिव्ह काय येणार नाही, हे बाहेरचं सगळं कॉन्स्टंट आहे, फक्त डेरिव्हेटिव्ह याचं होणार आहे. r स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह 2r, 2 फॅक्टर गेट्स कॅन्सल्ड r. So it will become gmr divided by r³. gmr divided by r³. सो अगेन याच्यावरून तुम्ही मग कम्पेअर करू शकता, बरोबर. आय ऍट सेंटर जर बघितलात तर सेंटर म्हणजेच काय होणार आहे, आर ची व्हॅल्यू 0 होणार आहे. आय ऍट सेंटर इज 0. आय ऍट सरफेस बघितलात तर आय ऍट सरफेस इज इक्वल्स टू सरफेसला आर ची व्हॅल्यू कॅपिटल आर होणार आहे gm अपॉन r स्क्वेअर. सो दिस बेसिकली इज इक्विव्हॅलंट टू, जर तुम्ही याचा डायमेन्शनल जर फॉर्म्युला बघितला gm अपॉन r स्क्वेअर इज नथिंग बट ऍक्सेलरेशन. सो दिस इज नथिंग बट ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. At center it becomes 0, at surface it is gm upon r square. So these forms we have already seen. Okay, and the spherical shell असेल, स्पेरिकल शेल म्हणजेच काय, शेल म्हणजे हॉलो. म्हणजे फॉर एक्झाम्पल जसा टेनिस बॉल असतो, टेनिस बॉलचा पण शेप स्पेरिकल आहे, पण त्याला थिकनेस जरी असली, समजा थिकनेस आपण खूप नेग्लिजिबल आहे असं कन्सिडर केलं तर इट इज कॉल्ड स्पेरिकल शेल. ओके, म्हणजे आतमध्ये काय हॉलो आहे. सॉलिड म्हणजे काय, भरीव आहे. तर याचा सुद्धा फॉर्म्युला काय बघा, व्हीचा जो फॉर्म्युला आहे मायनस gm अपॉन r, r ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू r. मग इथं इंटेन्सिटी जी येते ती ऍज इट इज gm अपॉन r स्क्वेअर येणार आहे. पण याची इंटेन्सिटी जी आहे फॉर r लेस दॅन r, इनसाइड जर असेल तर देर इज नो मास इनसाइड. म्हणजे शेलच्या हॉलो स्पिअरच्या आतमध्ये कुठलाही मास नाही आहे. त्यामुळे बघा आपण हे पण बघितलेलं आहे, सुरुवातीला 2 कमेंट्स केलेले आपण. जर एक्सटेंडेड ऑब्जेक्ट असेल तर बाहेरचं अट्रॅक्शन वेगळं, आतमध्ये जर ठेवलात, समजा हॉलो स्पिअर आहे, आतमध्ये ऑब्जेक्ट आहे, तर याला सगळीकडून अट्रॅक्ट करणार आहे. सगळीकडून अट्रॅक्ट केलं की नेट फोर्स ऍक्टिंग ऑन इट इज 0. तर नेट फोर्स ऍक्टिंग ऑन इट इज 0, दॅट्स वाय ग्रॅव्हिटेशनल फोर्स 0 आहे. इंटेन्सिटी पण काय असणार आहे, 0 असणार आहे. ओके, आणि लास्ट फक्त स्पेशल केस फक्त तुम्हाला लिहून देतोय मी, ती म्हणजे काय, युनिफॉर्म सर्क्युलर रिंग. युनिफॉर्म सर्क्युलर रिंग I equals to gmr divided by a square plus r square bracket raised to 3/2 for
point on axis. Point on axis, for point on axis. आणि at center, I at center. Centerला R ची व्हॅल्यू 0 होते. त्यामुळे at center it is 0. At center it is 0. So this is how we have seen at gravitational field intensity and gravitational potential. Potential काढलात की त्याचाच derivative with respect to R, negative of that is intensity. Okay, so this is how we have completed the synopsis part of this gravitation chapter as well. Okay, so in next class onwards, we'll see the MCQs. We'll also see the previous year MCQs and few practice MCQs. See you in the next lecture then.